हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे गीतांजलीस रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये। सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षामध्ये विशेषतः एक खीर बनवली जाते। ती खीर आहे तांदळाची खीर। ही तांदळाची खीर अगदी झटपट पद्धतीने कशी बनवायची ती आज आपण बघणार आहोत। सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, पण त्यापूर्वी मी तुम्हा सगळ्यांना विनंती करते, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। त्याचबरोबर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा। सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। तर सगळ्यात पहिले इथे मी घेतला आहे 2 टेबलस्पून इतका बासमती तांदूळ। याला मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि यानंतर मी याला 15 ते 20 मिनिटं झाले पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे। त्यानंतर इथे मी घेतला आहे अर्धा लिटर दूध, जे मी गरम करत ठेवलेलं आहे। आपल्याला या दुधाला उकळी काढून घ्यायची आहे। आपलं दूध उकळत आहे तोपर्यंत आपण हे भिजत ठेवलेले तांदूळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात। आता हे तांदूळ आपण मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेऊयात। या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने मी तांदूळ बारीक करून घेतलेला आहे। अगदी रवाळ टेक्स्चर आहे या तांदळाचं सध्या। यानंतर तुम्ही इथे बघू शकता, दूध आपलं उकळलं आहे आणि दुधावर छान साय तयार झालेली आहे। आता ही सगळी साय मी या दुधामध्ये छान मिक्स करून घेते। आणि आता यामध्येच मी बारीक करून घेतलेले तांदूळ यामध्ये ॲड करून घेते। आता आपल्याला हे बारीक करून घेतलेले तांदूळ या दुधामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत। त्यासाठी मी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून घेतली आहे आणि आता 7 ते 8 मिनिटं आपण हा तांदूळ या दुधामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे। या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जवळपास 8 मिनिटं झालेले आहेत आणि हा तांदूळ या दुधामध्ये व्यवस्थित शिजला आहे। दुधाला थोडासा घट्टपणा आलेला आहे। या ठिकाणी तुम्ही बघू शकता, दूध थोडंसं दाटसर झालेलं आहे। आता आपण यामध्ये जो तांदूळ टाकला होता तो शिजला की नाही ते एकदा चेक करूयात। तर तुम्ही बघू शकता, अगदी छान हा तांदूळ यामध्ये शिजला आहे। यानंतर इथे मी घेतला आहे 2 ते 3 टेबलस्पून इतकं ओल्या नारळाचा कीस। हा यामध्ये मी ॲड करून घेतला आहे। त्याचबरोबर इथे मी ॲड करते काही बदामाचे काप, त्याचबरोबर काही पिस्त्याचे काप आणि त्याचबरोबर इथे मी घातली आहे पाव कप साखर। साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। आता हे सगळं एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। ओल्या नारळाचा कीस घालणं अगदी ऑप्शनल आहे। ओल्या नारळामुळे खिरीला अजून छान चव येते, त्यामुळे मी इथे ॲड केला आहे। जर तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर नाही घातलं तरी काहीच हरकत नाही। आता यानंतर आपल्याला हे 4 ते 5 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर छान शिजवून घ्यायचं आहे। या ठिकाणी तुम्ही बघू शकता, खिरीला छान उकळी आली आहे। जवळपास 4 ते 5 मिनिटं मी हे व्यवस्थित पुन्हा एकदा शिजवून घेतलं आहे। या ठिकाणी तुम्ही खिरीची कन्सिस्टन्सी बघू शकता। ही खीर बऱ्यापैकी दाटसर झालेली आहे। जशी ही खीर थंड होईल तशी ती अजून दाटसर होईल। आता यामध्ये मी थोडी वेलची पूड ॲड करून घेते। आता एकदा याला मी पुन्हा मिक्स करून घेते। यानंतर आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेते। अशा पद्धतीने आपली तांदळाची खीर तयार आहे। आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा। त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।